कळमनुरी शहरात पीक विमा परिषदेचे आयोजन। पीक विमा निकषाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी कळमनुरी शहरात तोष्णीवाल मंगल कार्यालयात 5 सप्टेंबर रोजी पीक विमा परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे। यावेळी परभणी येथील सुप्रसिद्ध मार्गदर्शक डॉक्टर सुभाषराव कदम हे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत। यासाठी शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त पीक विमा परिषदेच्या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन कार्यक्रमाचे आयोजक दिनकर कोकरे यांनी केले आहे। मी शेतकरी बांधवांना आवाहन करतो की दिनांक 5 सप्टेंबर रोजी कळमनुरी येथे तोष्णीवाल मंगल कार्यालयामध्ये 12:30 वाजता पीक विमा परिषदेचं आयोजन केलेलं आहे। या पीक विमा परिषदेला मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर सुभाषरावजी कदम साहेब हे मार्गदर्शन करणार आहेत। शेतकरी बांधव पीक विमा भरतात, परंतु त्याचा परतावा त्यांना ज्या प्रमाणात मिळायला पाहिजे तो मिळत नाही किंवा बऱ्याचशा प्रमाणात शेतकऱ्यांना पीक विमाच मिळत नाही। तो पीक विमा का मिळत नाही आणि कसा मिळवून घ्यायचा या बाबतीत त्यांचा सखोल अभ्यास आहे, गाढे अभ्यासक आहेत। या पीक विमा परिषदेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना या तांत्रिक गोष्टीतून बाहेर पडून आपला पीक विमा आपल्या हक्काचा आपल्याला कसा मिळवता येईल या संदर्भात सखोल प्रमाणे चर्चा आणि मार्गदर्शन होणार आहे। तरी मी सर्व शेतकरी बांधवांना नम्रपणे आवाहन करतो की आपण या पीक विमा परिषदेला हजर राहून